तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. राक्रू पाटकर हायस्कूलमध्ये हातभार चॅरिटेबल ट्रस्ट सिंधुदुर्ग या संस्थेच्या वतीनं विद्यार्थी, शिक्षक व पालकांसाठी नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शुभांगी ऑप्टिक्सच्या माध्यमातून यावेळी नेत्र तपासणी करण्यात आली. आणि हे नेत्र तपासणी शिबिर मोफत आहे आणि या कार्यक्रमाचे औचित्य साधून या ठिकाणी आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय सोपटे सर हे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर आपल्या वेंगुर्ला नगरीचे PSI आदरणीय सन्माननीय श्री अतुल जाधव सर हे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत. दोन्ही या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. त्याचबरोबर हातभार चॅरिटेबल ट्रस्ट सिंधुदुर्गचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री शैलेश मयेकर इथं उपस्थित आहेत. संस्थापक सचिव आदरणीय श्री एकनाथ चव्हाण इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर संस्थापक खजिनदार आदरणीय श्री वासुदेव गावडे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जिल्हाध्यक्ष श्री संजय पिळणकर सर हेही उपस्थित आहेत. तसेच सचिव या ठिकाणी श्री यश माधव उपस्थित आहेत. या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. प्रथमतः आमच्या प्रशालेच्या वतीने, कारण विद्यार्थ्यांना मागील 2 वर्षामध्ये जो कोरोना कालखंड गेला त्यामध्ये मोबाईल बघणे आणि ह्या अशा गोष्टींमुळे कदाचित त्यांच्या डोळ्यांवरती काही परिणाम होऊ शकतो. कोणाला कमी अधिक अंधुक दिसू शकते आणि हे त्या ट्रस्टला जाणवलं आणि त्याने ठरवलं की आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये अशा शिबिरांचं आयोजन करावं आणि त्यानिमित्ताने त्याने या शिबिराचं आयोजन केलेलं आहे की आपल्या देशातील किंवा आपल्या जिल्ह्यातील जी जनता आहे, मुलं आहे, याला आपल्या डोळ्यांमध्ये कोणताही डिफेक्ट असता कामा नये, म्हणजे त्यांना त्रास असता कामा नये हे त्याने ठरवलं आणि आमच्या मुख्याध्यापकांशी संपर्क साधून त्याने परवानगी घेतली. सरांनी पण आज योग दिवस आहे, सकाळच्या सत्रामध्ये आमचा योग झाला, त्या सत्रामध्ये आम्ही त्यांना ती संधी दिलेली आहे. दुसरीकडे त्यांचं तपासणी शिबिर चालू आहे, म्हणजे मुलांचं कोणत्याही प्रकारचा वेळ त्याने इथं दिला नाही. मी मनपूर्वक इथं स्वागत करतो. या शिबिराचं उद्घाटन वेंगुर्ला पोलीस निरीक्षक अतुल जाधव, मुख्याध्यापक आत्माराम सोपटे, हातभार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शैलेश मयेकर, वासुदेव गावडे, एकनाथ चव्हाण, जिल्हाध्यक्ष संजय पिळणकर, जिल्हा सचिव यश माधव, शुभांगी ऑप्टिक्सचे सचिन हरमलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी वेंगुर्ला नगर परिषदेचे मुख्याधिकारी आशुतोष कंकाळ यांनी शिबिरास भेट देऊन हातभार चॅरिटेबल ट्रस्टच्या या उपक्रमाचं कौतुक करून संस्थेला नगर परिषदेच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. हातभार चॅरिटेबल ट्रस्ट सिंधुदुर्ग या संस्थेच्या माध्यमातून योग दिवसचे औचित्य साधून पाटकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांची मोफत नेत्र तपासणी करून हातभार चॅरिटेबल ट्रस्टने सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न वेंगुर्ला तालुक्यात प्रथमच केला. या स्तुत्य उपक्रमाला पाटकर हायस्कूलच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचं सहकार्य केलं.
यापुढे सावंतवाडी दोडामार्ग व वेंगुर्ला तालुक्यातील 2000हून अधिक विद्यार्थ्यांची मोफत नेत्र तपासणी करून दृष्टीदोष आढळलेल्या गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचं आश्वासन जिल्हाध्यक्ष संजय पळणकर व संस्थापक अध्यक्ष शैलेश मयेकर यांनी दिले. तर हातभार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष संजय पळणकर यांचं मिशन 2000ला संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन शुभांगी ऑप्टिक्सच्या वतीनं सचिन हरमलकर यांनी दिलं. आम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये जरी आपण बोलवलं तरी आम्ही तुमची कुठल्याही गोष्टी म्हणजे संबंधित तुमच्या महिलांच्या विषयी, मुलींच्या विषयी, मुलांच्या विषयी आणि बारकाईनं लक्ष असतं आमचं बाहेर. तुम्ही जरी कुठे जाता, तुम्ही कुठे बसता, हे सगळं आमचं लक्ष असतं. त्यामुळं आम्ही गस्त करून तुमचं संरक्षण करणं हे आमचं काम आहे. पण तेवढीच काळजी तुम्ही घेणं हे पण काम आहे. मुलांच्या बाबतीतसुद्धा तेच आहे. ड्रग्स आहे, आरपीन आहे, गांजा आहे, असे मुलांनासुद्धा स्वस्त दरामध्ये किंवा फुकट देतात आणि फुकट दिल्यानंतर ती महाग वस्तू असते. ते जेव्हा हॅबिच्युअल होतो त्यावेळेस तो त्याला वस्तू मिळत नाही. त्यावेळेस तो कठीण परिस्थिती होती की आईवडील त्याच्या मागे असतात. आईवडिलांचं सुख ते पूर्णपणे हरवून गेलेलं असतं आणि असे पण प्रकार घडलेले आहेत की त्यातून बाहेर काढता काढता आम्हाला नाकीनव आले मुलांना. सर्वांना आम्ही या हातभार ट्रस्टच्या वतीने मी जनजागृतीच्या अनुषंगाने आणि आपल्याला संदेश देऊ इच्छितो की आपण चांगले राहा, अभ्यास करा, शिका आणि कुटुंबाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि मोठे बना. हेच सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपले सर्वांचे लाडके आणि खंबीर नेतृत्व असलेले सोपटे सर, तसेच आपल्या जिल्ह्यात मला वाटतं की कोकणात सर 4 पोलीस स्टेशन सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन म्हणून आज नावलौकिक आलेली आहे आणि त्याच्यात वेंगुर्ला पोलीस स्टेशन आहे आणि त्याची धुरा आपले सन्माननीय दुसरं खंबीर नेतृत्व, तरुण खंबीर नेतृत्व आमचे अतुलजी जाधव साहेब पोलीस निरीक्षक आहेत आणि पोलीस निरीक्षकापेक्षा प्रत्येकाकडे मित्रत्वाच्या भावनेने आणि प्रत्येकाचा विचार करून आज त्यांनी कुठेही आपल्या अधिकारात राहून न राहता एक मित्रत्वाच्या भावनेने तालुका सांभाळलेला आहे आणि हा तालुका सांभाळताना तालुक्यात बऱ्याच प्रमाणात गुन्हेगारी प्रवृत्ती सुद्धा कमी झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी त्याची दखल पोलीस आयुक्तांना घ्यावी लागली आणि आज वेंगुर्ल्यासारख्या छोट्या तालुक्याला आज कुठेतरी हा बेस्ट पोलीस स्टेशन हा मान मिळालेला आहे. त्यामुळे आज अशा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक या ठिकाणी उद्घाटनासाठी लाभले. खरोखर आपलं हे भाग्य आहे. तसेच शुभांगी ऑप्टिक्सचे मालक त्यांनी आत्ताच या ठिकाणी आपल्यासाठी ते दालन नवीन सुरू केलेलं आहे वेंगुर्ला नगरीत. त्यांची 3 युनिट मुंबई येथे सुरू आहेत. म्हणजे मुंबई येथे काम केलेली व्यक्ती, अतिशय तज्ज्ञ व्यक्ती आहे. त्यांचं 1 युनिट सावंतवाडीत चालू आहे. वेंगुर्ला महिनाभरापूर्वी सुरू केलेलं आहे आणि आता जोडामार्गात त्यांचं जवळजवळ दालन सुरू करण्याच्या मार्गावर आहे. अशा प्रकारे त्यांचाही कुठेतरी प्रत्येक ठिकाणी मालिका सुरू होते त्यांच्या शुभांगी ऑप्टिक्सची. त्यामुळे त्यांनाही मी धन्यवाद देतो, या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आणि केबीसी न्यूजचे संपादक सन्माननीय शैलेश मयेकरजी, या चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक सचिव चव्हाणजी, संस्थापक खजिनदार गावडेजी, हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यात करून फोटोग्राफीकडे व्यस्त असलेले आणि सगळ्यात महत्त्वाचा रोल असलेला चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव यश माधव या ठिकाणी उपस्थित आहे. विशेष आभार व्यक्त करत आहोत. त्याचबरोबर अध्यक्ष मयेकर साहेब हेही उपस्थित राहिले. त्या कार्यक्रमात विविध कार्यक्रम ते आयोजित करतात. त्यांना सुद्धा असे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आर्थिक, मानसिक
आपण साजरा करीत आहोत. आणि या जागतिक दिनाच्या मी जागतिक योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जागतिक योग दिनाचं औचित्य साधून हातभार चॅरिटेबल ट्रस्ट सिंधुदुर्ग यांच्या वतीने एक स्तुत्य उपक्रम आज वेंगुर्ला येथील पाटकर हायस्कूलमध्ये राबवण्यात येत आहे. या उपक्रमाच्या अंतर्गत पाटकर हायस्कूलमधील विद्यार्थी व विद्यार्थिनींचे नेत्र तपासणी शिबिर राबवण्यात येत आहे आणि खूप चांगला उत्तम प्रतिसाद यामधून त्यांना लाभत आहे. यातून एक नेत्र तपासणीचा एक चांगला उपक्रम हा त्यांनी पूर्ण जिल्हाभर नेण्याचा त्यांचा मानस आहे आणि यातून जवळपास 2000 विद्यार्थिनींची नेत्र तपासणी करणे, मोफत नेत्र तपासणी करणे आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जे विद्यार्थी असतील त्यांना मोफत चष्मे वाटपसुद्धा करणे असं या उपक्रमाचं एकंदरीत स्वरूप आहे. त्यांच्या या उपक्रमासोबतच इतरसुद्धा विविध सामाजिक उपक्रम ते राबवित आहेत. त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि मला या उपक्रमास त्यांनी आयोजकांनी बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.